तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने। गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। राष्ट्रवादीचे आमदार सरकारमध्ये आल्याने सरकार मजबूत झाल्याची प्रतिक्रिया मंत्री नारायण राणेंनी दिली। नाही अशी 82 का 100 वर्ष योद्धा कोणाला म्हणावं याला काही व्याख्या आहे। आर्मीमध्ये घेताना 82 वर्षाचा योद्ध्याला घेत नाहीत, योद्धा म्हणून लढाईला घेतात ना त्याला वय असतं। त्यामुळे मला वाटणं मी योद्धा आहे, चालणं धावणं तसं गतीने काम करणं, मला काय त्यांच्या वयाबद्दल मला सर्व अजिबात बोलायचं नाही। पण ते जे कॅम्पेनिंग करताय काही त्याच्यामध्ये काही तथ्य नाही। राष्ट्रवादी 2 भाग झालेले आहेत, मोठा भाग मोर दॅन म्हणजे 40च्या पेक्षा जास्त आज BJP सरकारमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे BJP सरकार मजबूत झालेलं आहे। अजित पवार कालपर्यंत कुठे होता? नाही कुठे होता? राष्ट्रवादीत होता, विरोधी पक्ष नेता त्यांचा होता। मग तेव्हा त्यांनी बुडवलं काय तिथे? ते बुडवायचा संबंध काय? पण आम्ही बुडून घेणाऱ्यापैकी नाही आहेत भाजप, आम्ही बुडून घेणाऱ्यापैकी नाही आहे। आम्ही पाहतोय संजय राऊत कधी बुडवता येईल का प्रयत्न करतोय लवकरच। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।